या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। मुहूर्त पाडव्याचा मोका ऑफरचा जल्लोष मनमुराद खरेदीचा। तोंड बंद करण्याचा उपाय म्हणजे लग्न, आदित्य ठाकरेंना उद्देशून फडणवीसांचा टोला। आणि भाजपमध्ये अंतर्गत वाद, स्टॉलच्या विषयात पालकमंत्र्यांनी घालावं लक्ष, सतीश सावंतांचं आवाहन। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेटसाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। भाजपमधील अंतर्गत वादामुळे स्टॉलधारक विस्थापित झालेत। यात विषयात पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं असं आवाहन सतीश सावंत यांनी केलंय। पाहूयात। नगरसेवकांनी आमचं म्हणणं शेवटी ह्या गोष्टी ज्या आहेत, नगरसेवक किंवा काय प्रशासनाने यामध्ये भूमिका जी आहे ती भूमिका प्रशासनाने घ्यावी। प्रशासनाने जर भूमिका घेतली, जी काय असेल त्या भूमिकेशी आम्ही सहमत राहू ना। जर प्रशासन शेवटी या ठराव जो काय केलेला असेल किंवा ही जागा जी डेव्हलपमेंटला दिली आहे ह्याच्यावर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सह्या आहे, शासनाच्या मान्यतेने झालेलं आहे। त्याच्यामुळे प्रशासनाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा ना। जी आणि ही जी वस्तुस्थिती आहे त्या भाजी मार्केटच्या कॉम्प्लेक्सबद्दल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जनतेसमोर आणावी भूमिका। जनतेमध्ये दिशाभूल होऊ नये। मतभेद जनतेमध्ये दिसत आहेत की एक डायरेक्टर सांगतायत की भाजी मार्केट ताब्यात घ्या, हे सांगतात ते नियम पाहिजे, ह्याच्यामध्ये नियम बाह्य आहे। कोणत्याच गोष्टी जनतेला समजत नाही आहे। प्रशासनाचे प्रमुख म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी भाजी मार्केटबद्दलची भूमिका जाहीर करा। आणि ते भाजी मार्केट ताब्यात घेण्यासाठी किंवा स्टॉल आणि भाजी विक्रेत्यांना जागा मिळण्यासाठी प्रथमेश तेली यांनी मुख्य अधिकारी यांच्याशी तुम्ही काय संपर्क साधणार का? नाही, म्हणूनच आता आम्ही ह्या सोशल मीडिया आणि प्रेसच्या माध्यमातून आम्ही पालकमंत्र्यांना विनंती करतो आहे। ह्याच्यामध्ये पालकमंत्र्यांनी हस्तक्षेप करून जी काही योग्य बाजू असेल ती योग्य बाजू तपासावी, योग्य निर्णय घ्यावा ना। जनतेलाही समजेल की जेणेकरून हे स्टॉलधारक आज आम्हाला जागा मिळेल, उद्या मिळेल। आज या गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला सुद्धा आज त्यांना त्यांच्या रोजीरोटीचं मानसिक दडपण या भाजी व्यापाऱ्यांवर आलेलं आहे। बरेचसे भाजी फळवाले बरेचसे आम्हाला भेटत आहेत, त्यांचे डोळ्यातले अश्रू उलट या पाडव्याला आनंदाश्रू असतात व्यावसायिकांमध्ये, पण आज या फळ आणि भाजी विक्रेत्यांच्या डोळ्यामध्ये दुःखाश्रू जे आहेत या स्टॉल हटाव मोहिमेमुळे आहेत। आणि याच्यामध्ये इथल्या आमदारांनी एकही ब्र काढलेला नाही आहे। आणि ज्यांनी रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली, दुप्पट पैसे मिळून देतो म्हणून सांगितले, तुमची नुकसान भरपाई देणार, मला वाटतं कोणत्याच गोष्टी झालेल्या नाही आहेत। म्हणजे फक्त त्यावेळेची स्टंटबाजी करायची, टाळ्या मिळवायची, पेपरमधनं बातम्या आणायच्या आणि स्टंटबाजीला आता कुठेतरी आज पूर्ण विराम भविष्यात इथली जनता दिल्याशिवाय राहणार नाही। मंत्री नारायण यांच्याशी चर्चा झाली, 2 दिवसात जागा उपलब्ध करून देतो असं देखील त्यांनी आश्वासन दिलं होतं। तुम्हीच बघा ना, एकाच पक्षामध्ये आमदार, एकाच पक्षामध्ये केंद्रीय मंत्री, जे भाजी मार्केट आहे
ते सुद्धा भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहे. म्हणजे एका पक्षातल्याच भूमिका त्यांच्या ठरत नाही आहेत. म्हणजे जनतेला वेटीस कोण धरतो आहे? आता केंद्रीय मंत्र्यांनी 2 दिवसात निर्णय घ्यायचा जर असेल, मला वाटतं 2 मिनिटाचा विषय आहे, 2 दिवस लागण्याची गरजच नाही आहे. तर मी साक्षीदार आहे. 1997मध्ये राणेसाहेब पालकमंत्री होते, मोपकर त्यावेळी कलेक्टर होते. त्यावेळी 48 तासाची नोटीस दिलेली होती स्टॉल हटवण्यासाठी. त्यावेळी ह्याच राणेसाहेबांनी याला स्थगिती दिलेली होती. म्हणजे त्यावेळी जर तुम्ही 97मध्ये करू शकता 2 मिनिटामध्ये, तर आता तुमच्यात म्हणजे हे जे काय भाजी मार्केटचा जो प्रश्न आहे, जे लोक आज विस्थापित झाले आहेत त्यांचा प्रश्न हा भाजपच्या कोर्टामध्येच आहे. तेच या ठिकाणी फिरवत आहेत. केंद्रीय मंत्री एक सांगतायत, भाजपचे जिल्हाध्यक्ष एक सांगतायत आणि भाजपचे इथले आमदार एक सांगतात. म्हणजे तिघांनी आधी एकमत ह्या फळ आणि भाजी विक्रेत्यांबद्दलचं एकमत काय ते करावं आणि त्यांना सांगावं. तिघेही जण आज दिशाभूल करण्याचं काम करत आहेत असं माझं म्हणणं आहे. दिशाभूल म्हणजे त्यांना त्या ठिकाणी ते प्रस्थापित व्हावे, त्यांना रोजीरोटी मिळावी हा विषय नाही. फक्त इथे शहरामध्ये जे काय लक्ष जे आहे ना, पुढची जी नियमाप्रमाणे जी कामं काय येतात, मग पुढची नगरोस्थानमध्ये असतील काय असतील, ती दर्जाहीन कामं होतात. त्याच्यात काय मिळेल ह्याच्यामध्ये तिथल्या आमदारांचं लक्ष आहे. म्हणजे ती कामं दर्जेदार होत आहेत, काय होत आहेत ह्या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये बाकी नाही. कितीची काय कामं होतील, मग रस्त्याची काय होतील, काय मग जे काय तुमचं रस्त्याची सुद्धा आता बघा, जे पहिलं बी एम नाही होतं, आता काही रस्ते जे आहे म्हणजे हॉट मिक्सवाल्यांचा फायदा व्हावा म्हणून त्या ठिकाणी BM करण्याचा निर्णय इथल्या एक्झिक्युटिव्हने घेतला. आणि त्याच्यामध्ये हे मूग गिळून गप्प आहेत इथले आमदार. म्हणजे ह्याच्यामध्ये फायदा हॉट मिक्सवाल्यांचा आहे, त्यांना सगळंच काम करायला तिथे मिळतं आहे. मग जिथे जादाचे खड्डे पडले आहेत तिथे हे ना काय काय म्हणतो आपण BMW आपले हे BBM त्या ठिकाणी करत नाही आहे. मग उद्या हे जर खड्डे पडले त्याला जबाबदार कोण? आणि ह्याच BIDCच्या एक्झिक्युटिव्हनी त्यावेळी इस्टिमेट तसं का पाठवलं आणि आता इथले एक्झिक्युटिव्ह म्हणतात नाही BMची क्वालिटी चांगली आहे. मग BMची क्वालिटी चांगली आहे तर पूर्वी तुम्ही का प्रस्थापित केलं, इस्टिमेट का केलं? म्हणजे इथे कुठल्याही कामांवरती मग ती दर्जेदार होऊन दे नको होऊन दे, वाहून जाऊ दे उद्याच्या, काही इथल्या आमदाराला पडलेलं नाही आहे. त्याला फक्त कामं येऊ दे आणि मग ती त्या कामामधनं कसा मलिदा मिळेल एवढंच इथल्या आमदारांचं काम आहे. त्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये कशामध्ये नाही, त्या कामांमध्येच रस त्यांना पडलेली आहे. मग ती कामं दर्जेदार जरी झाली नाही आणि म्हणून उद्या येणाऱ्या ह्या कालावधीत जर दर्जेदार कामं झाली नाही तर इथली मग जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक असून ते BIDCचे एक्झिक्युटिव्ह यांना आम्ही जबाबदार राहणार, आम्ही कुठेही सोडणार नाही आहे. हातगाड्या फिरत आहेत, त्या हातगाड्यासुद्धा काल वैभववाडीमधल्या काढण्याचं काम चालू झालेलं आहे आणि त्यांना आम्ही कुठेतरी पर्यायी जागा देणार अशा प्रकारचं आम्हीच दाखवून जिथे व्यवसाय होणार नाही किंवा व्यवसाय होऊ शकणार नाही आहेत आणि मतलब साधण्यापुरती त्यांना कुठेतरी प्रस्थापित केलं जाईल आणि पुन्हा त्यांना काढण्याचं काम केलं जाईल. पण ज्यावेळी हा हायवे होत होता त्या हायवेच्या वेळी गव्हर्नमेंट विश्रामधामवरती, रेस्ट हाऊसवरती जी आमदार नितेश राणे यांनी बैठक घेतली आणि त्यामध्ये त्यांना तुम्हाला प्रस्थापित करू, तुम्हाला दुप्पट रेट आम्ही मिळवून देऊ अशा पद्धतीचं सांगून ज्या आमदारांनी अशी काही जी स्टंटबाजी म्हणून त्यांचं या ठिकाणी स्टंटबाजी आमदार आम्ही ज्यांना म्हणतो अशी जी स्टंटबाजी केली, त्या स्टंटबाजीलासुद्धा त्यावेळी टाळ्या मिळाल्या. स्टॉलधारकांनी सुद्धा त्यावेळी टाळ्या वाजवल्या आणि त्यांना वाटलं की कायमस्वरूपी आमचा प्रश्न मिटेल, आम्हाला नुकसान भरपाई मिळेल. आज त्यांना रस्त्यावर आणून विस्थापित करण्याचं काम आज नितेश राणे यांनी केलेलं आहे. आज त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा या स्टॉलधारकांबद्दल वेगवेगळ्या भूमिका आहेत. कालच परवा मी वृत्तपत्रात वाचलं की ग्लोबल असोसिएटेडला त्यांनी जी काही नगरपंचायतीने जी काही भाजी मार्केटची त्या ठिकाणी इमारत दिली, प्रशासनाने नगरपंचायतीच्या प्रशासनाने त्या भाजी मार्केटबद्दलची भूमिका जाहीर करावी. त्याचे डायरेक्टर प्रथमेश तेली यांनी पालकमंत्र्यांना सांगितलं की हे भाजी मार्केट ताब्यात घ्या. मग प्रशासन आज हे भाजी मार्केट हे विस्थापित होणाऱ्या भाजी जे व्यापारी आहेत, फळ विक्रेते जे आहेत त्यांना त्या ठिकाणी त्याबाबतचा प्रस्थापित करण्याबाबतचा का निर्णय घेत नाही आहे? आणि हे सर्व एकाच पक्षातले आहेत. नितेश राणे असतील,
ते जे काही बिल्डर जे आहेत ज्यांनी डेव्हलपमेंटला घेतलं ते सुद्धा त्याच पक्षाचे आहेत. आणि असं असते वेळी ह्या ठिकाणी फक्त प्रेसमधनं दिसतं आणि विरोधाभास दिसतं, म्हणजे या स्टॉलधारकांचं प्रस्थापित करणं याच्याबद्दल कोणालाही सोयरसुतीक नाही आहे. आणि म्हणून प्रशासनाने भाजी मार्केटबद्दलची जी काही त्या डायरेक्टरने प्रथमेश तेली यांनी जी भूमिका जाहीर केली आहे त्याबद्दल प्रशासनाने सुद्धा भूमिका जाहीर करावी की जेणेकरून ह्या स्टॉलधारक जे आहेत या स्टॉलधारकांना न्याय मिळेल. आणि जर त्या डायरेक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे जर ती इमारत असेल तर प्रशासनाने निर्णय घ्यायला का विलंब लागतो आहे. आणि मग याच्यामध्ये नितेश राणेंनी सुद्धा आपली भूमिका भाजी मार्केटच्या बाबतीत जाहीर करावी की या भाजी मार्केटबद्दल आपली भूमिका काय आहे. भारतीय जनता पक्षामध्ये म्हणजे राणे BJPमध्ये कोणत्याही एकमत नाही आहे. आणि म्हणून आम्ही विरोधी पक्ष म्हणून आता पालकमंत्र्यांना साकडं घालतो आहे. तुमच्या सोशल मीडिया प्रिंट मीडियाच्या माध्यमातून त्यांनी या विषयात लक्ष घालावं आणि तातडीने निर्णय जो आहे घ्यावा. जे स्टॉलधारकांना गुढीपाडव्याचं त्यांना कमीत कमी श्रीखंड पुरी खाण्याचा तरी आनंद यांनी द्यावा. पैसे आणले म्हटलं तुम्ही, ते नितेश राणेंनी जी घोषणा केली 2210 कोटी आणले मतदानगार, ते निधी आणला तेवढा हे तुम्ही मान्य करता का? नाही, निधी आम्ही आणला यावेळी प्रत्यक्ष त्याची वर्क ऑर्डर दिसेल आणि प्रत्यक्ष कामं दिसतील. आता त्याच्यामध्ये 450 कोटी गगनबावडा रस्त्याचे आहेत, टेंडर झालं आहे का? दाखवावेत ना. पैसे आणले केव्हा म्हणणार तुम्ही? वर्क ऑर्डर दाखवा. हे नितेश राणेंचे असेच कार्यक्रम आहेत. हे आणलं, अमुक नदीत बोटिंग चालू केलं, अमुक ठिकाणी हे चालू केलं, अमुक ठिकाणी ते चालू केलं. चौथ्या दिवशी फक्त बातमी येत नाही बंद पडल्याची. फक्त वृत्तपत्र आणि सोशल मीडियामध्ये फक्त चालू झाल्याच्याच बातम्या येतात, बंद पडल्याची येत नाही. त्यामुळे 2200 कोटी जे आहेत, आम्ही सांगतो की आम्ही विरोधक जरी असलो तरी आम्ही कामं व्हायला पाहिजे या मताचे आहोत. पण याच्या वर्क ऑर्डर नाही. याच्यामध्ये जे सांगतात अमुक हे रस्ते, अमुक ते रस्ते, कार्यारंभ आदेश दाखवावेत, करावेत वर्क ऑर्डर. फक्त हे कोणतरी सांगणार आणि मग काय असं आलं की मग म्हणणार अरे चला, ठेकेदार पण म्हणणार चला नितेश राणेंना भेटूया, 2200 कोटी आले आहेत. त्याच्यामुळे मग गर्दी वाढते ठेकेदारांची. कार्यक्षम पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा ह्या विषयात लक्ष घालून आज आम्ही विरोधी पक्ष म्हणून त्यांच्याजवळ सुद्धा मागणी करतो आहे प्रेसच्या मीडिया, सोशल मीडिया आणि प्रेसच्या माध्यमातून की त्यांनी या विषयात लक्ष घालून ज्या फळ आणि भाजीपाले जे या ठिकाणी विस्थापित झाले आहेत त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यांना प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पाऊल उचलावं अशी आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती करत आहोत. आणि ह्या स्टॉलधारकांना हक्काची जागा, जिथे व्यवसाय होईल तिथे हक्काची जागा मिळवून द्यावी. आणि कुठचीही जागा देत असतील तर त्या स्टॉलधारकांना हमी द्यावी त्यांनी की आम्ही पुन्हा तुम्हाला इथून कुठेही हलवणार नाही आहे. त्या लोकांचे जे अश्रू त्या दिवशी स्टॉल हटवते वेळी ज्या पद्धतीने पोलीस बंदोबस्तात ज्या पद्धतीने स्टॉल हटवत होते आणि त्या लोकांचे अश्रू, आणि हे स्टॉलधारक काय फक्त शहरातलेच नाही आहेत, हे तालुक्यातले आहेत, या कणकवली तालुक्यातल्या आहेत. कुठेतरी येऊन त्यात रोजीरोटी मिळवत आहेत. इथल्या आमदारांनी ह्या मतदारसंघात रोजगार देण्याचं काम कधीही केलेलं नाही आहे. आज त्यांची 8वं वर्ष चालू आहे, 8 वर्ष पूर्ण झालेली आहे, हे 9वं वर्ष चालू आहे. या 9 वर्षात रोजगार देण्याचं काम कधीही केलेलं नाही आहे. उलट रोजगार हिरावण्याचं काम इथले आमदार नितेश राणे यांनी केलेलं आहे आणि त्याची उदाहरणं आहेत. उलट आमदारांची जबाबदारी असते ह्या ठिकाणच्या असलेल्या रोजगारांना, बेरोजगारांना रोजगार मिळवून देणं आणि कोणाचाही रोजगार हिरावला जाऊ नये, खऱ्या अर्थाने आमदारांची जबाबदारी असते. ती जबाबदारी आमदारांची पार पाडली जात नाही आहे. उद्या जर विधानसभेची निवडणूक लागली तर पुन्हा स्टंटबाजी करून ह्या आमदारांबद्दल वरकरणी कळवळा दाखवल्याशिवाय इथले आमदार राहणार नाही आहेत. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी.
गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. पावसाळ्याच्या आधी हे ॲश बंड क्लिअर करणं गरजेचं असतं, नाहीतर ती सगळी ॲश ही शेतकऱ्यांच्या शेतात जाईल. तर ती ॲश लवकरात लवकर क्लिअर करणार का, ॲश बंड मोकळे करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरं म्हणजे हे 700-800 एकरची जमीन आहे जिथे ॲश पॉन्ड नॉन सायंटिफिकली बनवलेत, म्हणजे जे काही लाईनिंग लागतं वगैरे, तर ते क्लिअर करून ह्या सगळ्या जागा जरी हजारो एकर आपल्याला सोलरसाठी लागत असेल तरी 700-800 एकर जी मोकळी जागा आहे आजूबाजूची, तिथे सोलर प्लांटची काही आपण प्रोव्हिजन करणार आहोत का, जेणेकरून तिकडच्या स्थानिक लोकांना रोजगार देखील मिळेल. अनेक ठिकाणी कोल वॉशरीज ह्या इलिगली सुरू होतात. वारदा गावात देखील आता मध्यंतरी आंदोलन झालं, तिथे केसेस झाल्या. त्यांच्यावर केसेस मागे घेऊन माझी विनंती राहील की त्या शेतकऱ्यांचं ऐकून कोल वॉशरीज ज्या इलिगली सुरू झाल्यात ते शेतात जे पाणी जातं ते बंद करणं गरजेचं आहे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे हे सगळे जे थर्मल पॉवर प्लांट्स आहेत पूर्ण महाराष्ट्रभरात आहेत, त्यांना FGD फ्लू गॅस डिस्पेन्सर हे लवकरात लवकर लावण्याची गरज आहे. त्याची टेंडर प्रोसेस लवकर सुरू होईल का? पहिल्यांदा तर माननीय बच्चू कडूंनी प्रश्न आदित्यजींकडे पाहून विचारला होता का सरकारने लग्न लावायचं. तर सरकार जबाबदारी घ्यायला तयार आहे. माननीय ही काही वेगळी राजकीय धमकी आहे का की लग्न लावून देऊ नये तर तुम्ही आमच्यासोबत बसा? आदित्यजी आधी लग्न कोंडाण्याचं. नाही, कोणाचंही तोंड बंद कसं करायचं याचा उत्तम उपाय आहे. अनुभवातूनच बोलतोय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कणकवलीत रंगपंचमीचा उत्साह पाहायला मिळाला. ढालकाठी मित्रमंडळाच्या वतीनं याचं खास आयोजन करण्यात आलं होतं. नामांकित बँजो आणि रेन शो ह्याचं खास आकर्षण ठरलं. पाहुयात कणकवलीतला जल्लोष.
कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अल्पावधीत सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव म्हणून समोर आलेल्या SM मडकईकर ज्वेलर्स कडून 1 ग्रॅम गोल्ड ऑफर ठेवण्यात आली आहे. यात मंगळसूत्र, 5 पदरी मंगळसूत्र, राणीहार या तिन्ही वस्तूंवर 5 ग्रॅम अस्सल चांदीचं नाणं फ्री मिळणार आहे. तर 5,000च्या वर खरेदी केल्यास 10 ग्रॅम अस्सल चांदीचा लक्ष्मी कॉइन अगदी फ्री मिळणार आहे. कुडाळ आणि सावंतवाडी येथील शोरूम मध्ये ही ऑफर ठेवण्यात आली आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन विराग आणि वैष्णवी मडकईकर यांनी केलंय. नमस्कार, मी अदिती शेटकर. तुमच्यासाठी घेऊन आली आहे गुढीपाडव्यानिमित्त एक स्पेशल ऑफर. तर कुडाळमधील SM मडकईकर ज्वेलर्स 1 ग्रॅम शॉप मध्ये भरपूर कमी दरात ज्वेलरी उपलब्ध आहेत. 5,000च्या खरेदीवर 10 ग्रॅमचा अस्सल चांदीचं नाणं फ्री फ्री फ्री. तसेच 3,000चे मंगळसूत्र फक्त आणि फक्त 2200 रुपयामध्ये आणि 4,000चं 5 पदरी मंगळसूत्र फक्त 3200 रुपयांमध्ये आहे. तर चक्क 3,000चं राणीहार फक्त 2300 रुपयांमध्ये. आणि हो, गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवऱ्याने बायकोला गिफ्ट देण्यासाठी ही तर सुंदर ऑफर आहे. तर मग चला, गुढीपाडव्याच्या निमित्ताने ह्या SM मडकईकर ज्वेलर्स मध्ये भेट देऊया आणि भरपूर खूप सारी खरेदी पण करा. तसेच तुम्ही कॉन्टॅक्ट करून पण ऑर्डर बुक करू शकता. नंबर स्क्रीनवर दिला जाईल. थँक्यू. मी SM मडकईकर ज्वेलर्स. आम्ही गुढीपाडव्यानिमित्त कुडाळ व सावंतवाडी शहरामध्ये शोरूममध्ये आमच्या ऑफर ठेवलेल्या आहेत. एक 3,000चं मंगळसूत्र 2300 रुपये. त्यावर आम्ही 5 ग्रॅमचा चांदी लक्ष्मीचं चांदीचं प्युअर चांदीचं कॉईन ठेवलं आहे. त्यानंतर 4,000चं मंगळसूत्र 3200 रुपये. त्यावर 5 ग्रॅमचं चांदीचं कॉईन. त्याच्यानंतर 1,800 रुपयाचा नेकलेस सेट आणि 1,800 रुपया नेकलेस सेट ठेवला. आणि राणीहार 3,000चा राणीहार 2300 रुपयामध्ये लावला. त्याच्यावर कॉईन फ्री लावला. आणि 5,000च्या वर खरेदी झाल्यास 10 ग्रॅमचा लक्ष्मीचं चांदीचं कॉईन प्युअर चांदीचं कॉईन फ्री ठेवलेलं आहे. ग्राहकांनी अवश्य लाभ घ्यावा. आपल्या शोरूममध्ये येऊन सावंतवाडी कुडाळ शहरामध्ये दोन्ही ठिकाणी चालू आहे. 1 ग्रॅमच्या दागिन्यामध्ये आमच्याकडे सगळं पॅटर्न, साऊथ इंडियन पॅटर्न, महाराष्ट्रीयन सर्व प्रकारचे पॅटर्न मिळतात. त्याशिवाय हत्यारामध्ये आपली सोनार कमाटी लागणारे हत्यारे, कत्र्या, गावी वगैरे सगळं त्याच प्रकारची वस्तू, रिंग स्टिक वगैरे. म्हणजे बेळगावला जे लोक जातात तिथे आपल्याकडे, आम्ही इकडे सावंतवाडीत केलं. हत्याराचं दुकान आहे, टूल्स सगळे ठेवले. त्यानंतर सोन्याच्या दुकानात आम्ही ऑर्डरप्रमाणे दागिने तयार बनवून देतो. इकडे हॉलमार्कचे दागिने सगळे आम्ही पूर्णपणे बनवून देतो 916चे.
कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये हापूस आंब्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी गुढीपाडव्याला होणारी आवक जास्त असल्यानं आंब्यांचे दर सुद्धा खाली आले आहेत. सध्या दिवसाला 60 ते 65 हजार हापूस आंब्यांच्या पेट्या APMC मार्केटमध्ये येत आहे. यामध्ये कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मधून साधारण 45,000 हापूस पेटी येत असून 15 ते 20,000 पेट्या कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश मधून दाखल होत आहे. आंबा जास्त येऊ लागला असल्यानं दर सुद्धा सध्या कमी झालेले आहेत. पिकलेला हापूस आंबा 600 ते 1600 रुपयांपर्यंत डझन विकला जात असून हिरवा आंबा 400 ते 1000 रुपयांना विकला जातोय. दरम्यान राज्यात 3 ते 4 दिवस अवकाळी पाऊस पडत असला तरी कोकणात तो पडला नसल्यानं आंब्यांवर याचा परिणाम झालेला नाहीये. यावर्षी मार्च महिन्यात मोठी आवक असली तरी एप्रिलमध्ये हापूस आंब्यांची आवक कमी राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केल्यास हजारो हेक्टरवर आंबा बागा असून त्यातून दरवर्षी कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांतून गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत आंबा बागायतदार आपल्या हापूस व्यवसायाची सुरुवात करतात. मोठ्या प्रमाणात पेट्या बाजारात दाखल होतात. सर्वसामान्यांपासून प्रत्येक जण यावेळी आंबा खरेदी करतो. यंदा कोकणातून गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला नवी मुंबईतील वाशी मार्केटमध्ये जाणाऱ्या पेट्यांची संख्या वाढली आहे. शिवाय इतर राज्यातील आंबाही दाखल झालाय. त्यामुळे आंब्यांचे दर सुद्धा कमी झाल्यानं ग्राहकांना मनमुरादपणे आंबा खाता येणार आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सावंतवाडी शहरात गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आलिशान आणि महागड्या वस्तू ऑफरमध्ये खरेदी करण्यासाठी ग्राहक राजाला व्यापारी वर्गाकडून नामी संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संधीचा लाभ घेत सोन्यासारख्या वस्तूंचा गृहप्रवेश मराठी नववर्षाच्या स्वागताला पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर होतोय. अल्पावधीत सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव म्हणून समोर आलेल्या SM मडकईकर ज्वेलर्स कडून 1 ग्रॅम गोल्ड ऑफर ठेवण्यात आली आहे. यात मंगळसूत्र, 5 पत्री मंगळसूत्र, राणीहार या तिन्ही वस्तूंवर 5 ग्रॅम अस्सल चांदीचं नाणं फ्री मिळणार आहे. तर 5,000च्या वर खरेदी केल्यास 10 ग्रॅम अस्सल चांदीचा लक्ष्मी कॉइन अगदी फ्री मिळणार आहे. पुणे आणि सावंतवाडी येथील शोरूम मध्ये ही ऑफर ठेवण्यात आली आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन विराग मडकईकर आणि वैष्णवी मडकईकर यांनी केलंय. दरम्यान सिंधुदुर्गातील एकमेव अधिकृत मल्टी ब्रँड कॉम्प्युटर विक्रेते आस्था कॉम्प्युटर शॉपी सावंतवाडीकडून गुढीपाडवा निमित्त 25 एप्रिल पर्यंत लॅपटॉप खरेदीवर भरघोस ऑफर दिली आहे. लॅपटॉप खरेदीवर कलर स्कॅनर, प्रिंटर, इन टॅग स्कॅनर फक्त एक्स्ट्रा 2,999 आणि 9,999 मध्ये मिळणार आहे. HP, लेनोवो, असूस, डेल आदी ब्रँडच्या लॅपटॉप खरेदीवर 0% व्याजदरानं 15 मिनिटात फायनान्स उपलब्ध होणार आहे. यासाठी ST स्टँड जवळील आस्था कॉम्प्युटर शॉपीला भेट देण्याचं आवाहन केलंय. तर म्युझिक कॉर्नर सावंतवाडीकडून गुढीपाडवा स्पेशल ऑफर देण्यात आली आहे.
LED खरेदीवर 8,000चा कूलर फ्री, तोही वॉरंटी सह मिळणार आहे. तर 25,999चा ब्रँडेड 43 इंच अँड्रॉइड LED टीव्ही खरेदीवर मॉर्फी रिचर्ड्स कंपनीचा 13,000 किमतीचा OTG 3 वर्षांच्या वॉरंटी सह फ्री मिळणार आहे. 25% डिस्काउंट सह जुना मोबाईल देऊन नवा मोबाईल खरेदी करण्यासाठी ऑफर ठेवण्यात आली आहे. स्मार्टफोन खरेदीवर आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. विठ्ठल मंदिर समोरील आणि जयप्रकाश चौकातील म्युझिक कॉर्नरच्या दालनाला भेट देत संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन हावळ बंधूंनी केलंय. सातेरी सर्व्हिसेसच्या माध्यमातून उत्कृष्ट वास्तुशास्त्रीय रचना असलेली मजबूत, सुरक्षित, दीर्घायुषी वास्तू निर्माण करण्याचं प्लॅनिंग, डिझायनिंग, इस्टिमेट, वास्तूचं बांधकाम आदी सेवा सिव्हिल इंजिनियर अक्षय तावडे यांनी उपलब्ध करून दिली आहे. राजरत्न कॉम्प्लेक्स येथील ऑफिसला भेट देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. JP रेफ्रिजरेशन कडून फक्त ₹1 देऊन AC, फ्रीज, वॉशिंग मशीन, LED टीव्ही घेऊन जाण्याची ऑफर देण्यात आली आहे. हायर कंपनीचा 5 वर्ष वॉरंटीसह AC उपलब्ध आहे. हायर कंपनीच्या फ्रीज खरेदीवर वॉशिंग मशीन किंवा स्मार्ट LED टीव्ही फ्री आहे. जुन्या टीव्हीवर एक्सचेंज ऑफर मध्ये 20,000चा LED 10,000 आणि 40,000चा LED 20,000 मिळणार आहे. बापूसाहेब महाराज पुतळ्यासमोरील दालनाला भेट देण्याचं आवाहन शोहराब बेग यांनी केलंय. तर सृष्टी अंगण फेज 1च्या अभूतपूर्व यशानंतर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कळसुलकर हायस्कूल मागे सृष्टी अंगण फेज 2 आणि बाजारपेठ चंदू भुवन समोर शाही निवासस्थान सृष्टी इम्पेरिया हे 2 नाविन्यपूर्ण प्रकल्प साकारत आहेत. तुमच्या मनातलं निवासस्थानासह सर्व सुखसोयींनी युक्त अशा घराचं बुकिंग करून आपलं स्वप्न साकार करा असं आवाहन सृष्टी क्रिएटर्सचे नीरज आणि वैदेही देसाई यांनी केलंय. अधिक माहितीसाठी रामेश्वर प्लाझा मोती तलावासमोरील सृष्टी क्रिएटर्सच्या ऑफिसला भेट देण्याचं आवाहन केलंय. तर सिंधुदुर्गातील पहिल्या चॉकलेट फॅक्टरीत आता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर माफक दरात कोकणचा राजा हापूस आंबा विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्योती सूरज कोरगावकर यांनी कुंभारली मळगाव येथील चॉकलेट फॅक्टरीस भेट देत नववर्षाचं गोड स्वागत करण्याचं आवाहन केलंय. सुप्रसिद्ध शुभांगी ऑप्टिक्स कडून ₹450 संपूर्ण चष्मा बनवून देण्याची ऑफर तर आहेच. त्याचबरोबर रिपेअरिंग अगदी फ्री मिळणार आहे. शालेय विद्यार्थ्यांना सूट असून मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणीसह अल्प दरात मोतीबिंदू ऑपरेशन करून दिली जाणार आहे. गॉगलसह कॉम्प्युटर ड्रायव्हिंगसाठी स्पेशल ग्लास उपलब्ध आहे. ST स्टँड रेणुका पॅलेस समोरील शुभांगी ऑप्टिक्सला भेट देण्याचं आवाहन सचिन आणि स्नेहल हरमलकर यांनी केलंय. तर कादर अँड ब्रदर्स कडून तब्बल 25% डिस्काउंटसह टायटन, सोनाटा, फास्ट ट्रॅकसह ब्रँडेड कंपनीच्या घड्याळांवर ही सूट देण्यात आली आहे. जुने द्या नवं घ्या अशी जुन्या घड्याळावर एक्सचेंज ऑफर ठेवण्यात आली आहे. विसावा हॉटेल समोरील कादर ब्रदर्सच्या दालनाला भेट देण्याचं आवाहन कादर ब्रदर्सच्या माध्यमातून करण्यात आलंय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. मुहूर्त पाडव्याचा मोका ऑफरचा जल्लोष मनमुराद खरेदीचा. तोंड बंद करण्याचा उपाय म्हणजे लग्न, आदित्य ठाकरेंना उद्देशून फडणवीसांचा टोला. आणि भाजपमध्ये अंतर्गत वाद, स्टॉलच्या विषयात पालकमंत्र्यांनी घालावं लक्ष, सतीश सावंतांचं आवाहन. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स.